नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक्झाम हॉल या चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे। तर मित्रांनो, Sppu च्या फार्मसी आणि इंजिनिअरिंगच्या फर्स्ट अँड सेकंड इयरच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचे सर्क्युलर आलेले आहे। त्या सर्क्युलर मध्ये ज्या इन सेमिस्टर एक्झाम्स असतील आणि तसेच प्रॅक्टिकल एक्झामिनेशन बद्दल महत्त्वाची माहिती दिलेली आहे। सर्व काय याच्यामध्ये कव्हर करणार आहोत। व्हिडिओ एंड पर्यंत पहा। चॅनलवर नवीन जर असाल तर सबस्क्राइब नक्कीच करा। सो लेट्स बिगिन। तर मित्रांनो, ऍज यू कॅन सी, हे आहे ते ऑफिशियल सर्क्युलर जे तुम्हाला आमच्या इंस्टाग्रामच्या पेजवर सुद्धा मिळून जाईल। हँडल आहे एक्झाम हॉल 5। तर तिथं वाचायचे असेल ते वाचू शकता। याच्यामध्ये दिलेलं काय आहे, शॉर्ट मध्ये सांगायचं म्हणलं तर फर्स्ट पॅराग्राफ मध्ये सेकंड इयरचे विद्यार्थी फार्मसी आणि इंजिनिअरिंग त्यांच्यासाठी दिलेलं आहे की तुमच्या ज्या प्रॅक्टिकल एक्झाम्स असतील त्या 23 पर्यंत घेतल्या जातील। तिथपर्यंत घेण्याचे निर्देश जे आहेत ते याच्यामध्ये दिलेले आहेत। 23 पर्यंत प्रॅक्टिकल एक्झामिनेशन्स। त्याच्यानंतर लगेच 24 तारखेपासून ते 5 फेब्रुवारी पर्यंत, म्हणजे 24 जानेवारी 2022 ते 5 फेब्रुवारी 2022 पर्यंत तुमच्या इन सेमिस्टर एक्झामिनेशन्स होतील। सेकंड इयरच्या विद्यार्थ्यांसाठी हे आहे। आता हे कळालं तुम्हाला। याचा जो डिटेल्ड टाइम टेबल असेल, स्केड्यूल असेल, ते लवकरच जे आहेत युनिव्हर्सिटी किंवा हे जे कॉलेजेस असतील ते जाहीर करतील। तुम्हाला कळून जाईल, जसं येईल तसं सांगितलं जाईल। त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा। आता दुसऱ्या पॅराग्राफ मध्ये दिलेलं आहे, जे फर्स्ट इयरचे विद्यार्थी आहेत त्यांच्या ज्या इन सेमिस्टर एक्झामिनेशन्स असतील त्या पुढच्या मंथमध्ये म्हणजेच फेब्रुवारी मध्येच घेतल्या जातील। त्या 21 फेब्रुवारी ते 28 फेब्रुवारी या दरम्यान ह्या ज्या इन सेमिस्टर एक्झाम्स असतील फर्स्ट इयरच्या विद्यार्थ्यांच्या त्या घेतल्या जातील। याच्याही बद्दल अजून ज्या डिटेल्स वगैरे असतील, म्हणजे स्केड्यूल रिलेटेड, टाइम टेबल रिलेटेड किंवा इतर काहीही, तर त्या लवकरच युनिव्हर्सिटी जाहीर करेल त्यांच्या ऑफिशियल साईटवर। आता राहिला प्रश्न परीक्षेचा मोडचा, तर तो परीक्षेचा मोड जो आहे तो अजूनही जाहीर केलेला नाही मित्रांनो। हे सर्क्युलर फर्स्ट अँड सेकंड इयरचे जे इंजिनिअरिंग अँड फार्मसी विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आहे। याच्यामध्ये फक्त आणि फक्त एवढीच माहिती दिलेली आहे की इन सेमिस्टर एक्झाम्स कधीपर्यंत घेतल्या जातील। आता जे अहवाल आहे तो सबमिट झालेला आहे, सर्वांना माहित आहे। याच्याबद्दल अपडेट सुद्धा दिली होती। याच्यावर निर्णय लवकरच येईल आणि ते जे सर्क्युलर आहे त्याच्यामध्ये आपल्याला एक्झामिनेशनचा मोड काय असेल वगैरे कळेल। पण हिंट दिल्या जात आहेत की लास्ट इयरच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा या ऑफलाईन घेतल्या जातील आणि उर्वरित जे वर्ष असतील त्यांच्या परीक्षा या ऑनलाईन होतील। काय होतं हे आपण पुढे पाहू। तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा। अशाच शॉर्ट अपडेटसाठी किंवा इतर युनिव्हर्सिटी अपडेटसाठी सुद्धा चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा। आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।